नमस्कार, मी अर्चना आरते रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे तंदुरी पनीर आणि ते पण विदाउट ओव्हन। तर सुरुवात करूया। आधी आपण एक बाउल घेऊया मोठा, त्यात आपण घेतोय दही, त्यातलं आपण पाणी काढून टाकलेलं आहे, जेवढं काढता आले तेवढं काढलेलं आहे, थोडंसं आहे, हे घेऊया। साधारण 4 टेबलस्पून दही होतं, त्याच्यामध्ये आपण घालतोय चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून किचन किंग मसाला, 1 टीस्पून धना जिरा पावडर, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून आलं आणि लसणाची पेस्ट आणि 1 टीस्पून लिंबाचा रस। आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचंय। हे मिक्स झालेलं आहे। आपण आता यात घालूया पनीरचे पीसेस। पनीरचे पीसेस मी चौकोनी आणि थोडेसे मोठे मोठेच कट केलेले आहेत, ते आपण घालूया। इथे मी पाव किलो घेतले आणि आता हे छानपैकी हातानेच मिक्स करून घेऊया। प्रत्येक पीसला ते असं छान लागलं गेलं पाहिजे। हलक्या हाताने करायचं आहे कारण पनीर आहे। छान असा मसाला लागलेला आहे। आता आपण 10 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे आणि मग आपण पुढची प्रोसेस करूया। 10 मिनिटं झालेली आहे। आता आपण गॅस सुरू करूया। त्यात तेल घालूया। तेल पॅनला सगळीकडे लागलं गेलं पाहिजे आणि थोडंसं गरम होऊन द्यायचंय। आता इकडे मी हे जे पनीर घेतलेलं आहे, पनीर हे 2 प्रकारचं तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल असतं। एक तर साधं पनीर असतं आणि एक मलाई पनीर असतं। तर तुम्ही मलाई पनीर यूज करायचंय आणि जर तुम्हाला घरी पनीर करायचं असेल तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की पनीर कसं करायचं, पण ते तुम्हाला आदल्या दिवशी 1 दिवस करून ठेवायला लागेल, म्हणजे छान ते असं सेट होतं। तर आता आपण सुरुवात करूया। आता हे जे पनीरचे पीसेस आहेत, ह्याला आपण आता हे पॅनमध्ये घालूया। हे आपण आता रोस्ट करून घेतोय सगळे। ही रेसिपी करायला जरा पण वेळ लागत नाही कारण पनीर हे पटकन शिजतं। अशा प्रकारे आपण पहिल्यांदा हे थोडंसं पनीर शिजवून घ्यायचंय, म्हणजे आपण रोस्ट करून घ्यायचंय, तोपर्यंत वाट बघायची। आता आपण हे पलटून घेऊया। एका साईडनी झालेलं आहे, दुसऱ्या साईडनी करून घ्यायचं, पण पटकन होतात, तर ह्याला वेळ लागत नाही। अगदी 10 मिनिटात ही रेसिपी तुमची तयार होते। आता आपण हे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे पण जे पनीर आहेत ते रोस्ट करून घेणार आहोत। सगळे पनीर आपले रोस्ट करून झालेले आहेत। आता आपल्याला हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आणि मगच ग्रिल करायचे, नाहीतर गरम गरम जर पनीर तुम्ही ग्रिल करायला घेतला तर तो तुटणार। रोस्ट केलेलं पनीर छानपैकी थंड झालेलं आहे। इथे मी लाकडी स्टिक घेतलेले आहेत, या अगोदर पाण्यात भिजत घालायचे आहेत, कारण डायरेक्ट तुम्ही जर गॅसवर लावलं तर त्या पेटतात। आता आपण ह्याच्यामध्ये ह्याचे पनीर घालूयात आणि आता गॅस सुरू करूया आणि ह्याच्यावरती ग्रिल करायचे। छानपैकी त्याला काळपट रंग येईपर्यंत ग्रिल करायचे। अशा प्रकारे आपण बाकीचे पण ग्रिल करून घेऊया। अशा प्रकारे हे झालेलं आहे। आता आपण प्लेट सजवून घेऊया। बघताय तुम्ही किती छान असं मी सजवून ठेवलेलं आहे त्याला, आणि तुम्हाला अजून एक नवीन स्टार्टर मिळालेलं आहे आणि ते पण विदाउट ओव्हन। गॅसवरती करायचं आहे, फ्राय पॅनमध्ये रोस्ट करायचं आहे। घरच्या घरी तंदुरी पनीर कसं करायचं तुम्हाला मी दाखवलेलं आहे आणि अशा छान छान रेसिपीजसाठी तुम्ही रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे।